नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण सगळ्यांचा आवडता ब्लॅक फॉरेस्ट केक ओव्हन शिवाय बेकरी स्टाईल पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत। प्रथम आपण केकचं बॅटर बनवून घेऊया। आपण अर्धा किलोचा केक बनवतोय, त्यासाठी 2 कप म्हणजे साधारण 200 ग्रॅम रेडीमेड चॉकलेट प्रीमिक्स मी घेत आहे। तुम्हाला जर होममेड चॉकलेट प्रीमिक्स वापरायचं असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे। 1/4 मेजरिंग कपने 1.5 कप आपण यामध्ये पाणी घालून घेऊया। आता यामध्ये 2 चमचे म्हणजे साधारण 10 ml तेल घालून घेऊ। आता हे सर्व मिश्रण या पद्धतीने ढवळून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे। आता आपलं परफेक्ट असं चॉकलेट केकचं बॅटर तयार झालं आहे। इथे मी अर्धा किलोचा केक टीन बटर पेपरवर ठेवून या पद्धतीने मार्किंग करून घेत आहे आणि हा पेपर आपल्याला मार्किंगवर कात्रीने कापून घ्यायचा आहे। आता हा टीन आपण आतून तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया। कापून घेतलेला बटर पेपर या टीन मध्ये ठेवून पुन्हा एकदा तेलाने ग्रीस करून घेऊ। आपण बनवलेलं चॉकलेट केकचं बॅटर टीन मध्ये ओतून आपल्याला अशा प्रकारे हा टीन 3 ते 4 वेळा टॅप करून घ्यायचा आहे। इथे मी एक मोठं भांड 5 मिनिटं लो फ्लेम वरती प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं। यामध्ये एक स्टँड ठेवला आहे। आपल्याला हा केक टीन या भांड्यामध्ये ठेवून 25 ते 30 मिनिटांसाठी लो फ्लेम वरती केक बेक करून घ्यायचा आहे। आपण आता काडीने केकच्या मध्यात चेक करूया। काडी क्लीन निघाली म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे। केक पूर्ण गार झाल्यानंतर सुरीने केकच्या कडा मोकळ्या करून केक डिमोल्ड करूया। आपला केक छान बेक झाला आहे आणि त्याचबरोबर त्याला सुंदर अशी जाळी सुद्धा पडली आहे। या केकचे आपण 3 समान लेयर कट करून घेणार आहोत। त्यासाठी सुरीने प्रथम मार्किंग करूया आणि नंतर त्या मार्किंग मध्ये अशा पद्धतीने दोरा अडकवून तो दोरा एकमेकांच्या विरुद्ध दिशेस खेचावा म्हणजे केकचे लेयर व्यवस्थित कट होतात। इथे केकचे तिन्ही लेयर सेपरेट करून झाले आहेत। यानंतर मी 1 कप पातळ आणि थंड व्हिपिंग क्रीम बीट करून घेतली आहे। व्हिपिंग क्रीम कशी बीट करायची याचा डिटेल व्हिडिओ आपण याआधी अपलोड केला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता। केकसाठी शुगर सिरप बनवूया। त्यासाठी एका वाटीमध्ये 3 चमचे पिठी साखर, पाऊण वाटी पाणी आणि आपण ब्लॅक फॉरेस्ट केक बनवतोय त्यामुळे 7 ते 8 थेंब चॉकलेट इसेन्स यामध्ये घालूया। इथे मी केकचा बेस घेतला आहे, त्यावर थोडे बीट केलेले व्हिपिंग क्रीम लावून यावर केकचा कट केलेला सर्वात खालचा लेयर ठेवूया। बेसवर क्रीम लावून घेतल्याने केक इकडे तिकडे हलत नाही। आता हा लेयर शुगर सिरपने व्यवस्थित सोक करून घेऊया। केक बनवताना केकचा प्रत्येक लेयर शुगर सिरपने व्यवस्थित सोक करावा म्हणजे केक खाताना टेस्टला खूप छान लागतो। पाइपिंग बॅग मध्ये बीट केलेलं व्हिपिंग क्रीम भरून घेण्यासाठी मी अशा प्रकारे मगचा वापर करत आहे। याऐवजी तुम्ही ग्लास सुद्धा वापरू शकता। आता हे क्रीम आपण अशा पद्धतीने या लेयरवर लावून घेऊया। अशा प्रकारे लावल्याने क्रीम सगळीकडे एकसारखे पसरते। हे क्रीम पॅलेटच्या मदतीने पसरवून घेऊ। यावर आपण आता चोको टॉपिंग या पद्धतीने घालूया। त्यानंतर
मी यावर काही चोको चिप्स घालत आहे। होममेड चोको चिप्स कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओ आपण याआधीच अपलोड केला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे। आता यावरती आपण केकचा दुसरा लेयर ठेवून पहिल्याप्रमाणे शुगर सिरपने सोक करून त्यावरती क्रीम लावून घेऊया। इथेही पॅलेटने क्रीम पसरवून घेऊ। सेम प्रोसिजरने पहिल्याप्रमाणेच दुसऱ्या लेयरवर सुद्धा चोको टॉपिंग आणि चोको चिप्स घालूया। आता यावरती मी केकची सर्वात वरची तिसरी लेयर पण उलटी ठेवत आहे, यामुळे केकचे फिनिशिंग करणे सोपे जाते आणि वरच्या लेयरमध्ये शुगर सिरप व्यवस्थित सोक होते। वरचा लेयर सुद्धा शुगर सिरपने सोक करून झाल्यानंतर यावर क्रीम लावून घेऊया। आता आपण हा संपूर्ण केक क्रीमने कव्हर करून घेणार आहोत। इथे आपण केकचा वरचा भाग प्रथम पॅलेटने लेवल करून घेऊया। त्यानंतर साइडचं फिनिशिंग करण्यासाठी मी प्लेन स्क्रॅपर अशा प्रकारे थोडासा तिरका पकडून टर्न टेबल हळूहळू फिरवत आहे। आता इथे मी स्टार नोझलचा वापर करून केक वरती अशा प्रकारे फ्लॉवर्स काढून घेत आहे। ब्लॅक फॉरेस्ट केक आहे, त्यामुळे चॉकलेट हे आलंच। तर इथे मी डार्क कंपाऊंड चॉकलेटचा अर्धा बार म्हणजेच 50 ग्रॅम चॉकलेट किसून घेत आहे। किसून घेतलेलं चॉकलेट चमच्याने केकच्या मध्यात हळूवार पसरवून घेऊया। आता आपण यातीलच किसलेलं चॉकलेट या पद्धतीने केकच्या साइडने लावून घेऊ। बॉर्डर शिवाय केक पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही, त्यामुळे इथे मी नूर 7 या स्टार नोझलचा वापर करून केकच्या खालच्या कडेला बॉर्डर करून घेत आहे। सगळ्यात शेवटी या केकवर चेरीज लावून मी हा केक डेकोरेट करून घेत आहे।
इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या ब्लॅक फॉरेस्ट केकला मस्त असा बेकरी स्टाईल लुक आला आहे। सबस्क्रायबर्सच्या मागणीनुसार आपल्या चॅनेलवरती सुरू केलेली केकची सिरीज तुम्हाला जर आवडत असेल तर लगेचच आपल्या चॅनेलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण आता आम्ही दर गुरुवारी दुपारी ठीक 4 वाजता नवनवीन वेगवेगळे आईस केकचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत। आजचा हा केकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।